आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात। नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार। आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली। देवगड ग्रामीण रुग्णालयामध्ये आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत रुग्ण कल्याण समिती बैठक पार पडली। यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी ग्रामीण रुग्णालयाच्या झालेल्या दयनीय अवस्थेबाबत राणेंना जाब विचारण्यासाठी आले असता दोन्ही गट एकमेकांसमोर आले। यावेळी शाब्दिक चकमक झाली, त्यामुळे ग्रामीण रुग्णालय परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं। त्यानंतर देवगड पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता। पाहुयात नितेश राणेंसमोरच नेमकं काय घडलंय। कोण बसलाय? काय रे बा? विटकर पाहिजे होते कोण पाहिजे? सांगितलं विटकर कोण आहे? कोण म्हणजे सामान्य नागरिक आहे साहेब, पदाधिकारी हो पदाधिकारी हा बोला काही काय डॉक्टरांशी बोलायचं त्यांच्याबरोबर घ्या ना त्यांच्याबरोबर अरे आपल्याला काय तुम्ही आता यांना अधिकार नाही का? मी यांचा आमदार नाही का? त्यांना सांगितलेलं सविस्तर आम्हाला माहिती द्या। कोण आहे तो? कोण आहे? पद भरली नाही, अधीक्षक येणार आहेत, सिव्हिल सर्जन येणार आहेत आणि आज आम्हाला फोनवर सांगितलं येतो म्हणून। याला पाटीलला फोन कर रे, एक कोण शेलार पाटीलला फोन लावतो। मीटिंग पाटलांनी पाटलांना बोलवा साहेब, हळूच बोल ना, हळूच बोल। विषय सोडवायचा आहे, सोडवायचा आहे। त्यांचं म्हणणं आहे जे काही मागण्या आहेत आताची रिक्षाची परिस्थिती, आता आमच्या रुग्ण कल्याण बैठकीमध्ये मिटिंग झाली, त्याच्यामध्ये त्यांनी मला काही अडचणी आहे, 27 मधून 17 पदं खाली आहेत, बाकी भरलेली आहेत, ते माझ्याकडे मागणी केली, मी शासनाची तो विषय नाही। त्यांची प्रेस नोट काढलेली, त्यांनी सांगितली सगळी पदं सुरळीत चाललंय आणि सगळं सुरळीत चाललं। साहेब आता पत्रकार आहे तिकडे, पत्रकारांना विचारा, पत्रकार तरुण भारतला आलाय, हळू बोलत आहे, हळू बोलत आहे। साहेबांच्या समोर आवाज
हॉस्पिटलमध्ये कोणी काही तुमच्या कार्यकर्त्यांना समजावा. हॉस्पिटल आहे बाबा, शांत बसून आपण आणि पहिला हात त्याने उचलला ना. साहेब असे हात उचलून प्रश्न मिटतात का तुम्ही सांगा. चल, आपण कुठेतरी बाहेर बोलू. असं नाव अरे भाषा बरोबर होती. भाषा काय मिळेल भाषा. त्यांच्याशी बोलायचं, आम्हाला डॉक्टरांशी बोलायचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.